नमस्कार. कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलाचे तुमगेले स्वागत. आतपळ्या आयचे खबरो. कारवार कोडीबागच्या साई मंदिरात साई जन्मोत्सव साजरो. कारवारच्या कोडीबाग श्री साई मंदिरात बुधवार 23 नोव्हेंबराक श्री साईबाबाल्या जन्मदिसा निमित्तान भगवान श्री साईबाबा सेवा कमिटी साई मंदिर कोडीबाग हेमचे तर्फेन जन्म दिनोत्सव साजरो केलो. या निमित्तान देवस्थानात विविध धार्मिक कार्यक्रमाचे आयोजन केले. दनपारा 1 ते 3 पर्यंत अन्न संतर्पण आशिल्ले. हजारांशी साई भक्तांनी या साई जन्मदिसा निमित्तान श्रीचे दर्शन घेऊन आपापली मनोभावे सेवा करून तीर्थ प्रसाद वितरण करून कृतार्थ झाले. त्यांच्यासाठी बी आमकां प्लेटाची व्यवस्था करची पडटा. तर दही करून तुम्ही खाली जेवण करून तुम्ही प्लेट सोडून होता का ते थंयच्यान प्लेट कलेक्ट करून घेऊन आणि ते बुट्टेक घातल्या दही देऊन होता हात धुवून आयल्यानंतर आणि स्त्रियांसाठी हात धुवच्यासाठी व्यवस्था मी मंदिराच्या उजू बाजूक टँकर आसा. कोणी अन्न वाईट करच्यान जो दही कर जेवणानंतर कोणी कोणी अन्न वाईट करच्यान जो तुम्ही हात धुवून उदक विचार करा की त्यांच्या कोणी हे प्रसाद हो इथे त्या दोन घेतो तुम्ही प्रसाद आम्ही जर प्रसाद होऊन ते उभेचे झाले तर किती दोन्ही स्वामी प्रसादाची किती तरी किंमत देऊन घ्या किती लोक द्या. तालुका आणि ग्रामपंचायत कर्मचाऱ्या खातीर आरोग्य तपासणी केंद्र सुरू. कारवार. कामाच्या काळात आम्ही आमगेल्या आरोग्याची काळजी घेवच्याक विसरलात. आरोग्याकडे दुर्लक्ष केल्यान वयामानानुसार जावचे दुयेस आता सगळ्या वयोगटात जाऊ लागला. शरीर थकील असेल त्यांना ताण कमी करण्यासाठी प्रवास करचे जितके महत्त्वाचे असा तितलेच आपल्या आरोग्याकडे लक्ष दिवचे महत्त्वाचे असा असे जिल्हा पंचायतीचे मुख्य कार्यकारी अधिकारी प्रियांका एम हेमी सांगले. जिल्हा पंचायत परिसरात जिल्हा पंचायत, जिल्हा आरोग्य आणि कुटुंब कल्याण खात्याच्या सहकार्यानं तालुका आणि ग्रामपंचायत कर्मचाऱ्या खातीर आरोग्य तपासणी केंद्र सुरू करून मुख्य कार्यकारी अधिकारी प्रियांका एम हेमी सांगले की दुयेस कसले उरू उपचार करचे गरजेचे असा. लहान प्रमाणात येयले ताप, थंडी, खोकली याकडे दुर्लक्ष करनासतना तपासणी करून घेवचे बरे आणि आमगेल्या मानसिक ताणाची काळजी घेवची महत्त्वाचे असा असे मुख्य कार्यकारी अधिकारी प्रियांका एम हेमी सांगले. जिल्हा आरोग्य आणि कुटुंब कल्याण विभागाचे अधिकारी शरद नायक हेमी सांगले की आजकालचे दुयेस हे अनुवंशिक जसे BP, शुगर आणि अनुवंशिक दुयेस जसे HIV. आयच्या काळात कोणाक खंयचे दुयेस येतले म्हण सांगू शकना जाल्यार मानसिक धैर्य धरचे गरजेचे असा. मानसिक समस्या उरलान तितूंतल्यान भायर पडच्याक चड लक्ष दिवंक जाय अशें तेमी सांगले. कुटुंब कल्याण विभागाचे अधिकारी अन्नपूर्णा हेमी सांगले की आमी कुटुंब नियोजना बद्दल खूब कमी उलयतात. प्रत्येकाक तेमगेली समस्या आणि कुटुंब नियोजनाची जाणीव उरचे खूप गरजेचे असा अशें तेमी सांगले. या शिबिरात जिल्हा पंचायतीचे सगळे अधिकारी, तालुका आणि ग्रामपंचायत कर्मचारी आणि डॉक्टर पंगड हाजीर आशिल्ले. नरसिंह मार्केट कारवार. तुमका गरज आशिल्ल्या देव कार्याक आणि मंगल कार्याक, लग्न, मुंज, पूजा, अर्चा, होम, हवन, गृहप्रवेश अशा शुभ कार्याक लागची केळी पाना, केळी, होमाकडी, तुळशी, तांब्या पितलेची देवकृत्याची आयदना, शंख, रुद्राक्ष पूजेचे कपडे, आंब्या पाना, तोरण, बाशिंग, गाईचे शुद्ध दूध, गोमूत्र, कडधान्य असे सगळे तरेची सामुग्री मेळचे एकमेव दुकान म्हणल्यार नरसिंह मार्केट कारवार. 87 वर्षांच्या ग्राहकाला विश्वासाचे ठिकाण नरसिंह मार्केट कारवार. तुमगेर गरजेप्रमाणे वस्तू कारवारच्या खिंच्या भागाभागात घराकडे पावोवची व्यवस्था आशिल्ले आमगेले नरसिंह मार्केट कारवार. एक वेळ अवश्य भेट द्या आणि खात्री करून घ्या. नरसिंह मार्केट केंद्रा बँकेचो तळमजलो, रायकर मेनर, कायकिनी रोड, कारवार. कारवार जिल्हा काँग्रेस तर्फेन जनजागृती समावेश 24 नोव्हेंबराक. कारवार. उत्तर कन्नड जिल्हा काँग्रेस समिती तर्फेन काँग्रेस जनजागृती समावेश ब्रेस्तार 24 नोव्हेंबराक सकाळी 10:30 वाजताना कुमटाच्या मणकी मैदानार म्हळ्यार महात्मा गांधी मैदानाचेर
भव्य दिव्यशा सजयिल्ल्या माटवात आयोजित केला। या कार्यक्रमाक खास काँग्रेसचे माजी मुख्यमंत्री श्री सिद्धरामय्या हेमी हजर उरतले असे कारवार अंकोला क्षेत्राचे माजी आमदार श्री सतीश सैल हेमी प्रसार माध्यमाकडे सांगले। या वेळार तेवी सांगले की गेले निवडणुके वेळार होन्नावरच्या परेश मेस्ता खून प्रकरण मुखार दवन बीजेपीचे मुखंड निवडणूक लढण सत्तेर येयले। या वेळार बी तशेंच करतल काय कितें असो प्रश्न तेमी उपस्थित केलो, पण या वेळार मतदाराक कळण चुकला की कोणाक सत्तेर हाडू जायते अशी सांगून विरोधी पार्टीचेर सैल हेमी टोमण मारलो। ಸೃಷ್ಟಿಸಬೇಡಿ, ಇಲ್ಲಿ ತಾವು ಒಳಗೆ ಏನು ಯಾವುದೇ ತರಹದ ಚುನಾವಣೆ ಪ್ರಚಾರ ಮಾಡುವ ಅವಶ್ಯಕತೆ ಇಲ್ಲ ಅಂತ ಹೇಳಿದಾಗ ನಾವು ವಾಪಸ್ ಬಂದಿದ್ದೀವಿ। ಇದಕ್ಕೆ ಕಾರಣ ಏನಪ್ಪ ಅಂತ ಹೇಳಿದ್ರೆ ಅವ್ರು ಮಾಡಿದ ತಪ್ಪಂತ ನಾ ಹೇಳುವುದಲ್ಲ, ಅಲ್ಲಿಯ ಅವರ ರಿಲೇಷನ್ಸ್ ಇರ್ಬೋದು ಅಥವಾ ಲಾಸ್ಟ್ ಬಂದ ಸಮಾಜಕ್ಕೆ ಒಂದು ಹಾನಿ ಅಂತ ಆಗುವಂತ ಒಂದು ಪ್ರಶ್ನೆ ಬಂದ ಮೇಲೆ ಇದು ಆಗುವಂತ ಪ್ರತಿಕ್ರಿಯೆ ಸಹಜವಾಗಿದೆ। ಈಗ ಮರುಪರಿಶೀಲನೆ ಹಾಕಿ ನಿಜ ಇವತ್ತು ನಾವು ಏನು ಹೇಳ್ತೇವೆ, ಹಾಕಿ ಅದರ ರಿಸಲ್ಟ್ ಅನ್ನ ಇಲೆಕ್ಷನ್ ಮೊದಲೇ ಕೊಡಿ, ರಾಜ್ಯ ಸರ್ಕಾರಕ್ಕೂ ಅದೇ ಇದೆ, ಅದನ್ನ ಆದಷ್ಟು ಬೇಗ ಇದರ ಮಾಹಿತಿಯನ್ನು ಬೇಗ ಜನರಿಗೆ ಕೊಡಿ। ಮತ್ತೆ ನಾವು ಮತದಾನ ಕೇಳೋದು ನಮ್ಮ ಹಕ್ಕು, ಆ ಹಕ್ಕನ್ನು ನಾವು ತೊಂದರೆ ಆಗಬಾರ್ದು ಅಥವಾ ಅದರಿಂದ ಜನರಿಗೆ ಮತ್ತೆ ನಮ್ಮ ಹತ್ರ ಕೇಳಿಸ್ಕೋಬಾರ್ದು, ನಮಗೂ ಸರಿ ಕಾಣಿಸ್ತಾ ಇಲ್ಲ ಅಂತ ಹೇಳ್ಕೊಂಡು ನಾಳೆ ಎಲ್ಲ ನಮ್ಮ ಪಕ್ಷದ ಧುರೀಣರು ಬಂದು ಇದರ ಬಗ್ಗೆ ಜನಜಾಗೃತಿ ಆ ಸಮಾವೇಶವನ್ನು ಮಾಡಿಕೊಂಡು ಜನರ ಒಂದು ಅಂತರಾತ್ಮದಲ್ಲಿ ಅವರಿಗೆ ಗೊತ್ತಾಗಬೇಕು ಇದು ಸಹಜವಾದ ಸಾವು ವಿನಃ ಇದು काँग्रेस। भुरगी बायला खातीर विशेष ग्रामसभा आणि बायलाचो रोजगार सशक्तीकरण मोहीम। कारवार गावातले लोक बायला आणि भुरग्यांच्या विकासाक पूरक अशी नरेगा योजने सकल उपलब्ध आशिल्ली सुविधा पावोवच खातीर ग्रामपंचायत पावंड्यार प्रयत्न चालू आसात। गावकार गरजेच्या कामा खातीर मागणी करू शकता अशें सुंकसाळ ग्रामपंचायतीचे अध्यक्ष सदानंद नाईक हिम सांगले। जिल्ह्याच्या अंकोला तालुक्याच्या सुंकसाळ ग्रामपंचायत सभागृहात बुधवाराक जाल्ल्या भुरगी आणि बायलाले विशेष ग्रामसभा आणि बायलांचो रोजगार सशक्तीकरण मोहिमेत अध्यक्षस्थानी तेमी उलयले। ग्राम विकास व राज विभाग, जिल्हा तालुका पंचायत हेमसिंचन गावच्या सर्वांगीण विकासासाठी नरेगा दडी मागणी यादी तयार करून सादर करचे जायते आदेश ग्रामपंचायतीकडे येते आसात। गावच्या वाठारातले लोक आपल्याक जाय ते कामां मेळोवचे खातीर स्व इच्छेन फुडें येतना अशे तरेन गावचे प्रतिनिधी आणि अधिकारी गावाक भेट दिवन गावच्या लोकांकडे उलयतात आणि तांकां नरेगा योजनेबद्दल फायदो दितात। कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाच्या वीक्षकाक एक खास खबर, तुमगेली किंवा तुमगेल परिवाराच्या सदस्याली जनदिसाची खबर कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे योग्य दरात प्रसार करसाठी प्रत्येकी किंवा एक कुटुंबाच्या आवो बापू आणि 2 पोरा अशा 4 सदस्याली 1 वर्षा खातीर खास पॅकेज, तसेच लग्नाच्या वाढदिवसाची खबर प्रसाराक योग्य दरात सवलत। अधिक माहितीसाठी आजच स्क्रीनाचेर दिलेल्या नंबराचे संपर्क करा आणि नाव नोंदणी करा। इतल्यान कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता। व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करच्याक विसरू नाकात। कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मेळसाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा। धन्यवाद।